कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। खानापूरच्या धर्तीवरती तिलारी हत्ती पकड मोहीम राबवा या मागणीसाठी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य 10 तारखेपासून साखळी उपोषण छेडणार होते। मात्र रविवारी झालेल्या विशेष बैठकीत आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्याची घोषणा केली आहे। दोडामार्ग तालुक्यातील हत्ती उपद्रव थांबण्यासाठी या ठिकाणी खानापूरच्या धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवावी यासाठी उद्यापासून दिनांक 10/2/2025 पासून दोडामार्ग तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी एकत्रित येऊन शेतकऱ्यांसोबत घेऊन उद्यापासून आंदोलन करणार होते। अशा पद्धतीचं निवेदन आपल्या सन्मान्य दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सर्व वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी यांना आम्ही दिलेली होती। दीपकभाईंच्या माध्यमातून येत्या 2-3 दिवसामध्ये या वनविभागाची वनमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय होणार आहे अशाचं पत्र आज या ठिकाणी आपल्या शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद यांच्याकडे त्यांनी आम्हाला पाठवून दिलेलं आहे। आणि त्या पत्राचा विचार करून निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी हत्तीचं जे संकट आहे ते कुठेतरी दूर होण्यासाठी मंत्री महोदयांच्या दालनामध्ये बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत याच्याबद्दल योग्य तो निर्णय होणार आहे। त्या अनुषंगाने आज रोजी पुकारलेले जे उद्याचं आपलं आंदोलन होतं ते या ठिकाणी सर्व सरपंचांची या ठिकाणी चर्चा केल्यानंतर आम्ही काही काळासाठी ते स्थगित करत आहोत। परंतु अधिकाऱ्यांनी दिलेली पत्र, दीपकभाईंनी दिलेलं पत्र याचं कुठंतरी त्यांनीसुद्धा पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि दोडामार्ग तालुक्याने न्याय मिळवून देण्यासाठी सतत दीपकभाई खंबीर आमच्या पाठीशी आहेतच, पण हा सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी निश्चित स्वरूपामध्ये पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि उद्याचं आंदोलन या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात येत आहे असं जाहीर करतो। धन्यवाद। बोला। आज या ठिकाणी दोडामार्ग तालुक्याचा जो महत्त्वाचा प्रश्न होता, ज्या हत्तीमुळे या ठिकाणी अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि नुकसान होत असताना अनेक लोकांचे या ठिकाणी संसार चालवणं सुद्धा मुश्किल झालेली होती। अशा या समस्येबाबत हत्ती पकड मोहीम राबवावी म्हणून दोडामार्ग तालुक्यातील सर्व ग्रामस्थांची इच्छा होती आणि ही पकड मोहीम राबवण्यासाठी 2 वर्ष सतत मागणी होत होती आणि या मागणीचा अनुसरून दोडामार्ग तालुका सरपंच संघटना आणि जिल्ह्याची सरपंच संघटना यांनी या ठिकाणी ही मोहीम राबवावी म्हणून या ठिकाणी उपोषणाचा इशारा दिला होता। यांचं उद्यापासून या ठिकाणी साखळी उपोषण दोडामार्गमध्ये होतं, परंतु या संदर्भात माननीय दीपकभाई केसरकर ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांनी माननीय गणेश नाईक वनमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याबरोबर चर्चा केलेली होती आणि हल्लीच खानापूर कर्नाटकामध्ये हत्ती पकड मोहीम राबवली गेली आणि त्या मोहिमेच्या अंतर्गत त्याचप्रमाणे दोडामार्ग तालुक्यामध्ये ती हत्ती पकड मोहीम राबवावी म्हणून या ठिकाणी त्यांनी गणेश नाईकांना विनंती केली। गणेश नाईक साहेबांनी या संदर्भातली जी सकारात्मक विषय आहे त्या सकारात्मक विषयातून त्यांना तो आदेश दिलेले आहेत आणि त्या संदर्भातली सविस्तर अहवाल तुम्ही घेऊन माझ्याकडे या आणि त्या बैठकीमध्ये आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ असं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि प्रशासनसुद्धा त्याबाबत सकारात्मक अहवाल या ठिकाणी ते देत आहेत आणि त्यांच्या सकारात्मक अहवालामुळे या ठिकाणी या 2-4 दिवसामध्ये दीपकभाई आणि माननीय गणेश नाईकांच्या मंत्री महोदयाच्या दालनामध्ये या ठिकाणी बैठक होईल। दोडामार्ग तालुका संघटनेचे सरपंचसुद्धा त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये सहभागी होती आणि यामध्ये मला आशा आहे की सकारात्मक निर्णय होऊन या हत्ती पकड मोहीम दोडामार्गमध्ये सुद्धा राबवली जाईल आणि त्याप्रमाणे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जे हत्ती वारंवार या ठिकाणी ठराविक वेळेमध्ये या ठिकाणी येत असतात त्या हत्तींचा जर बंदोबस्त झाला तर पुढील हत्ती येणार नाहीत अशी लोकांना आशा आहे। त्यामुळे लोकांची जी समस्या या ठिकाणी सुटेल आणि या संदर्भात सरपंच संघटनेशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, त्याबद्दल सुद्धा मी सरपंच संघटनेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि हा लवकरात लवकर प्रश्न सुटेल अशी आशा व्यक्त करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।